नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता मी आहे मीरामार बीच वरती आणि इकडे पाहिलं तर प्रचंड गर्दी झालेली आहे नागरिकांची, पर्यटकांची. कारण 31 आहे आणि उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होतीये. तर याचं सगळं स्वागत आणि सेलिब्रेशन करण्यासाठी बऱ्याच पर्यटकांची इकडे गर्दी आहे. सध्या आपण आहोत मीरामार बीच वरती. आपण काही गोवेकरांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेऊया. सर, तुमचं नाव? माझं नाव भारत उमाणे. ओके, तुम्ही गोव्यातलेच आहात प्रॉपर? गोव्यातलं प्रॉपर. नवीन वर्ष येत आहे आणि 2022 ला आता आपण बाय बाय करतोय. सो काय संकल्प केलाय किंवा नव्या वर्षाचं स्वागत कसं करणार आहे? मागचे 2 वर्ष 19 आणि 20-21 आपलं कोविड मध्ये वाया गेलं. तो काहीतरी नवीन म्हणजे असं आपलं सेलिब्रेशन तर गोव्यामध्ये असतंच. आपलं काही जगभरातून पुऱ्या दुनियामधून ते गोव्यामध्ये लोक येतात सेलिब्रेशनसाठी. आपल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि नवीन वर्षामध्ये आपण काय मागचं काय झालं गेलं सगळं विसरून जाऊन आपल्यासाठी नवीन काहीतरी संकल्प वगैरे, नवीन काहीतरी वेगवेगळं काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपल्यामध्ये हेच प्लॅनिंग चाललंय. आणि जास्त काही जण म्हणतात की म्हणजे देशभरातनं जे पर्यटक असतात किंवा ज्यांना सेलिब्रेशन करायचं असतं ते गोव्यात येतात अक्षरशः आणि गोव्यात सेलिब्रेशन करतात. पण गोवेकर काय करतात असा बऱ्याच जणांना प्रश्न आहे. सो गोवेकर काय करतात? कारण गोवेकर गोव्यातच असतात. हो, बरोबर. आपण काय नाही कायमचं गोव्यामध्येच असतो. सर, आपल्यासाठी पण बाहेरचे लोक येतात, अतिथी देवो म्हटलं जातं. त्यामुळे गोवेकर आपले बाहेरच्या दुनियामधून लोक येतात. त्यांचे स्वागत करण्यासाठीच आपण असतो. आणि आपण आणि कुठे जाणार, जगभरातून लोक इथे येतात तर आपण त्याच्यामध्येच रमून त्याच्यामध्येच मौज मजा करायची आणि त्याच्यामध्येच आपण काय मस्ती वगैरे काय आहे ते सेलिब्रेशन वगैरे इथेच करतो. आणि कुठे काय बाहेर असलं तर मी आता हल्लीच गुजरातला जाऊन आलो. चांगलं वाटलं मला. ते गुजरातला पण लोक चांगले आहेत. हेच असतं आपलं आणि काय हे नसतं. ओके, नव्या वर्षाचा एक काय संकल्प म्हणून किंवा आमचे व्ह्युअर्स असतील जे तुम्हाला बघत असतील किंवा गोवेकर असतील जे तुम्हाला आता बघत असतील त्यांना काय संदेश द्याल नव्या वर्षाच्या निमित्तानं? हा, चांगला प्रश्न आहे तुमचा. मी एवढंच सांगेन, ॲज अ टीचर, आय एम अ टीचर प्रोफेशनली. तो मी एवढंच सांगेल की जे आपले बाहेरून जगभरातून जे लोक आपल्या गोव्यामध्ये येतात ती आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी मानाचं आहे. आणि एवढे चांगले लोक गोव्यावर प्रेम करतायत, मग त्यांना प्रेम आम्ही तेवढ्याच पद्धतीने प्रेम दिलं पाहिजे. आणि जे आपले टुरिस्ट गोव्यामध्ये येतात त्यांचं हे चांगलं वागणं, त्यांना चांगली ट्रीट देणं. अरबी आपले सगळे लोक प्रामाणिक आहेत. गोव्यामध्ये कुठेही जा तुम्ही प्रामाणिक लोकच भेटतील तुम्हाला. जास्त नाही, मी सर्वच प्रामाणिकच म्हणेल. ॲज अ गोवन म्हणून नाही म्हणत, पण मी खरंच सांगतो गोव्यामध्ये खूप प्रामाणिक लोक आहेत आपले. आणि जेवढ्या प्रामाणिक आम्ही लोकांबरोबर वागेल तेवढे जास्त टुरिस्ट आपल्यामध्ये येतील, एवढंच सांगेल गोव्यासाठी. आणि जे काही असतील लोकांना चांगलं ट्रीट दिलं तर आणखी चांगले लोक येतील आपल्या गोवा बघण्यासाठी. आणि आपली मानाचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आहेत, चांगले काम करतायत. मग एवढंच सांगेल की आम्ही चांगलं काम केलं पाहिजे, गोव्या लोकांसाठी चांगली ट्रीट दिली पाहिजे आणि त्यांना चांगला मान सन्मान दिला पाहिजे. आता मी सकाळी आलो 7 वाजता. आता एक बागा बीच फिरलं, नंतर मग 2 गार्डन्स केली. आता मीरामार बीच फिरून आणि एक बीच करणार आणि परत रिटर्न संध्याकाळी. आजच परत जाणार तुम्ही? हो, आज परत. एक दिवसासाठीचा एन्जॉय साठी तुम्ही आलाय? हो, घर जवळ असल्यामुळे सकाळी आम्हाला टाइम पण खूप चांगला मॅनेज होतो. त्यामुळे आता मस्त 1 डे ट्रिप काढून आता आम्ही संध्याकाळी 7 वाजता म्हणजे वरच्यावर तुम्ही गोव्यात येत असता? हो, म्हणजे जशी वेकेशन्स असतात तसे येत जातो. सो आता 2022 सरतंय आणि नवं वर्ष येतंय. काय संकल्पना केली आहे किंवा काय एखादा संकल्प असा आहे की आम्हाला हे या वर्षात करायचं आहे आणि जे 2022 मध्ये आम्ही मिस केलंय, असं काही आहे? जास्तीत जास्त जागा फिरणार. कोरोनामुळे ज्या काही आमच्या एन्जॉय करायचं आमचं जे राहिलं होतं ते आता 2023 मध्ये आहे. होप सो आम्हाला ते पूर्ण सगळ्या कम्प्लीट करता येईल आमच्या विशेष तेवढं. कुठून आलात दादा? आम्ही पुण्यावरून आलात. सो 31st सेलिब्रेशन साठी? हो, स्पेशल 31 सेलिब्रेशन साठी 28 तारखेपासून आम्ही गोव्यातच आहे. ओके, काय वाटतं गोवा म्हणजे काय वाटतं? आणि गोवा म्हणजे फुलफिल एन्जॉयमेंट, पीसनेस, सगळ्याच गोष्टी इथं तुम्हाला. शांतता मिळेल, म्युझिक मिळेल, एन्जॉयमेंट मिळेल. आम्ही आमच्या मुलांसोबत आलोय त्याच्यामुळे ते फुल एन्जॉय करतात. माझी मिसेस आणि आम्ही 28 तारखेपासून इथंच आहे. ओके, गोवा म्हटलं की पहिल्यांदा काय समोर दिसतं? गोवा म्हटलं की पहिल्यांदा तर समुद्रकिनारे, स्वच्छ समुद्रकिनारे, विस्तीर्ण समुद्रकिनारे हे लक्षात येतं. आणि नंतर मग बाकी ते डीजे, म्युझिक या सगळ्या गोष्टी आल्याच. नवीन वर्ष आता उद्यापासून सुरुवात होते. आपण पाहिलं की 20 आणि 21 हे आपलं कोरोनामध्ये गेलं. मला वाटतं पुण्यामध्ये कोविडचं म्हणजे थैमान होतं, त्यावेळेला आपल्याला बरेच अनुभव आले. सो यावर्षी अनेक जण एन्जॉय करता आहेत, पण पुन्हा एकदा कोविडची लाट येते
आणि त्यामुळे अवेअर राहणं प्रत्येकानं गरजेचं आहे. गोमंतकच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येकाने काळजी घ्या स्वतःची. तर काय अनुभव होता आणि आता परत कोविडची लाट किंवा वेव येते त्या निमित्तानं लोकांना काय सांगाल? आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता जे कोविडची थर्ड वेव जे येणार आहे, चला आपण 2 वेव आपण बऱ्यापैकी सांभाळल्या. आता ही तिसरी वेव येताना तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मास्क वापरा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि जे काय आपल्याला गव्हर्नमेंट इन्स्ट्रक्शन देतं ते फॉलो करा. ते फॉलो जर केले तर आपण या कोरोनाच्या तिसऱ्या लाटेवरती पण जी येणारी आहे, मग येईल नाही येईल काय सांगता येत नाही, पण तिच्यावरती आपण योग्य प्रकारे मात करू शकतो असं तरी वाटतंय या घडीला. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पण आला एन्जॉयमेंटसाठी, सो गोव्याबद्दल काय वाटतंय? गोव्यातली कुठली गोष्ट आवडते आणि गोवेकरांना काय सांगाल एकंदरीत? खूप छान आहे. गोवेकर तर खूप नशीबवान म्हणेल मी त्यांना, कारण खूप छान वाटतंय. मुलं खूप एन्जॉय करतायत. आम्ही गेले 2-3 दिवसापासून खूप एन्जॉय करतायत मुलं. खूप छान वाटतंय. नवीन वर्ष येत आहे, काय संदेश द्याल लोकांना आणि तुम्ही काय संकल्प केलाय का नव्या वर्षाचा? कारण आपण करत असतो या वर्षी मी हे करणार आहे, पण बऱ्याच वेळा आपल्याकडे होत नाही. तो या वर्षी 2023 ला काय असणार आहे? मला तर खरं म्हणजे स्पेशली मी बाकीच्यांना मुलं सांभाळायची, त्याच्यामुळे मुलांकडे स्पेशली जास्त लक्ष देणार आहेत कोविडमुळं. आणि लोकांना येणारं वर्ष खूप छान समृद्धीचं जावं हीच अपेक्षा.